नमस्कार, माझं नाव आहे प्रमोद रामचंद्र गायकवाड. माझ्या कंपनीचं नाव आहे पार्थ वॉल्स अँड होसेस LLP. आम्ही महाटेकशी जवळपास 13 वर्षे असोसिएट आहोत. महाटेकचा मोठं योगदान आहे आमच्या ह्या बिझनेसमध्ये. आम्ही महाटेक स्टार्ट झाल्यापासून म्हणजे आमचा 2 कोटी टर्नओव्हर असल्यापासून ते आत्ता 12.5 कोटीपर्यंत आमची मजल गेलेली आहे. त्याच्यामध्ये मोठं योगदान हे महाटेकचं आहे. याच्यामध्ये मराठे साहेबांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे. आत्ता त्यांची जी सेकंड जनरेशन आहे गौरी मॅडम आणि सुमुख सरांची मदत याच्यामध्ये आत्ता आम्हाला होत आहे. त्यांची टीम वेळोवेळी आम्हाला सोशल मीडियासाठी गाईडलाईन देत असते आणि हा जो काय उद्योगनगरीमध्ये त्यांनी जे एक्झिबिशनचं दरवर्षी जे आयोजन करत असतात त्याच्यामुळे प्रचंड फायदा होत असतो. त्यामुळे आम्ही आत्ता ठामपणे सांगू शकतो की आमचा आत्ता पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आमचा ब्रँड हा एस्टॅब्लिश झालेला आहे, जो PVHच्या नावाने म्हणजे पार्थ वॉल्स अँड होसेस LLPच्या नावाने ओळखला जातो.